हॅलो गायस, कसे आहेत तुम्ही सगळे? मी मयूर शिंदे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आता पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे खाली दादाकडं. दादाने बोलवलं आहे असंच. आता गावाला येऊन खूप दिवस झालेत, मला कुठं गेलो ना बाहेर. तर दादा बोललं की तू ये, आपण थोडंसं फिरू. आज मी चाललो आहे खाली. तर आता मी घरातून निघालो आहे. मी पलीकडे चाललो आहे नांदिवशाला. तिथून एस टी पकडणार आहे 12ची. तर तिथून आणि हां, माझ्याबरोबर माझा भाऊ पण येतो आहे. तो मला डायरेक्ट ओवीला भेटणार आहे, डायरेक्ट बसमध्ये बसून. सो मी तिथं जाणार आहे आणि तिथं एक आज जाईल, रविवारी पूर्ण दिवस राहणार आहे आणि सोमवारी परत रिटर्न घरी. कारण की परत मग मी गुरुवारी 21 तारखेला रिटर्न कल्याणला येणार आहे. माझे थोडं CET आणि JEE चे पेपर आहेत म्हणून. सो थोडं एक रेस्ट म्हणून आलेलो मी इकडं गावी. आता रेस्ट खूप झाला आहे. आता अभ्यासाची परत पाळी आलेली आहे. अभ्यास का पाठी सोडत नाही आपला, हे तर युनिव्हर्सली सिद्ध झालेलं आहे. सलेटेड बी बाकीचं. तर आता मी इथून निघालो आहे. तर मित्रांनो, हे आमच्या गावातलं शंकरांचं आणि हनुमानाचं मंदिर आहे. इथं आता सध्या 8 मार्च जेव्हा महाशिवरात्री होती, तर इथे थोडासा कार्यक्रम झालेला महाशिवरात्रीच्या निमित्ताने. कारण की शंकरांचं मंदिर आहे. इथं काही गेम्स होते, म्हणजे गेम्समध्ये एकच गेम्स होता कबड्डीचा. ते कबड्डीच्या मॅचेस टुर्नामेंट्स होत्या. तिथं थोडंसं स्टॉल्स खायचं प्यायचं किंवा आपलं वडापाव सेंटर असं असतं, इथं होतं. ह्या इकडं बाहेर देव आहेत. इकडं शंकरांचं देऊळ आहे. आता मी पाया पडतो इथूनच, लांबूनच सगळं निघतो. आणि हां, आमच्या गणपतीच्या विसर्जनासाठी तर आम्ही विसर्जन करायला येतो. तिथंही ती नदीही इकडं आहे. म्हणजे आम्ही गौरी आणि विसर्जनाचं एकाच ठिकाणी करतो. सो दाखवतो तुम्हाला. हां, हे बघा, इकडं आता सध्या 8 तारखेला आहे ना, 8 मार्चला मॅच होत्या कबड्डीच्या गावागावामध्ये. आणि ही नदी आहे. ही नदी आहे जिथं आम्ही गणपती विसर्जन करतो. 3 नदी आहेत. इकडून एक नदी येते, ही इथून खालून एक नदी येते, ती तिथून एक नदी येते आणि ही मेन नदी. आमचे 3 गाव आहेत. म्हणजे एक हा आमचं गाव आहे, तिकडे वरती एक गाव आहे आणि इथे एक गाव आहे. या 3 गावांचे जे मानाचे गणपती असतात, ते मानाचे गणपती विसर्जन केल्यानंतर बाकीच्या गावातलं गणपती विसर्जन होतं. सो आता मी क्रॉस करतो आणि मला भेटतो. तर मित्रांनो, आता मी आहे ना नांदुशाला आलो आहे. नांदुशीची जे लास्ट स्टॉप आहे तिकडं आलं. आता बघू बस किती वाजता आले. येते 11:40 झालेले आहेत. मोस्टली सगळे बोलतात की 11:15 वाजेपर्यंत बस येते. 11:15, 11:50पर्यंत येते. सो मी आता लवकर आलो, 10 मिनटं. बघू आता किती वाजता बस येते ते. तर मित्रांनो, आता मी बसमध्ये बसलेलो आहे. 12:15 वाजता आली बस. तो बरोबर टायमिंगमध्ये आहे. तर काका जरा पाणी प्यायला गेलेत म्हणून निघाली नाही, सुटली नाही बस. माझा भाऊ पण इथं थांबला आहे, शाळेत सुटलं. त्याची मित्र भेटलेली की तो थांबला इथं स्टॉपवर. आता लवकर जाऊ. तिथून म्हणणार आहे खाली. आणि एक अशी गोष्ट आहे की मी ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटमध्ये बसलेले आहे. हे बघा, ड्रायव्हरची सीट आणि इथं माझी सीट समोरच. मित्रांनो, माझा भाऊ लवकर आलेला आहे, तिथं बसलेला आहे. मी इथं ज्यूस पितो आहे. आत्ताच उतरलो आहे बसमधून. आता हा भाऊ प्रोजेक्ट पेपर घेऊन आलेला आहे. तर आता मी ज्यूस पितो आणि लगेच घरी निघतो. मित्रांनो, आता मी उतरलो इथं. म्हणजे भाऊ लवकर आलेला, सो मी पाठवून बसमधून आलो. तर मी तिथं थांबलो आणि जरासं ज्यूस पिऊन घेतो, कारण की ऊन खूप आहे इकडं. सो आता मी इथून चाललो आहे काकांकडे राहून मग खूप वेगवेगळे प्लॅन्स आहेत. बघू एक्झिक्यूट होतात का नाही माझ्याकडून. नाही आलं तर ठीक आहे ना, एवढं काय, सुट्टी तर आहे असे पण. सो आता मी इथून निघतो. 1 वाजला शेवटी. गाडी टायमात आली अशी पण खाली. तर आता घरी जाऊन थोडंसं काका आजोबा आजी
त्यांच्याशी भेटून नंतर मग दादा आत्या सगळे आहेत बाकीचे, त्यांच्यावर जाऊन थोडंसं टाईम स्पेंड करेल. बघू जर इंटरेस्टिंग काय असेल मला अपडेट करत राहील. पण हा ब्लॉग तुम्ही लास्टपर्यंत बघा. जर मला ही व्हिडिओ आवडली असेल तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब या चॅनलला नक्कीच करा. आता आपल्याला एम आहे की 200 सबस्क्रायबर पूर्ण केले पाहिजे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा तुम्ही. बघा आपले 200 सबस्क्राईब झाली की अजून एक कुठंतरी एकदम स्पेशल डुप्परचा एक ब्लॉग क्रिएट करू आपण. सो लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो मी इथं काकांच्या घरी आलेलो आहे. हा काकांचा छोटा मुलगा आहे, हा छोटा मुलगा आहे आणि हा तिथं भाऊ आहे. तर आम्ही ह्याला सरप्राईज करण्यासाठी इथं खास न सांगता आम्ही आलेलो. पण हा काकांकडे गेलेला, म्हणजे ज्या दादांकडे मी आज थांबणार आहे ना दुपारनंतर त्या दादाकडे गेलेला. आमचा पोपट झाला तिकडं. काय बाबू पोपट झाला ना आमचा. तर आता आम्ही सध्या गाडीत बसलो, टाईमपास करते गाडीमध्ये बसून. तर आता मी जेवण झालेलं आमचं. आता बघू थोड्या वेळानंतर 4:30-5 वाजेपर्यंत दादाकडे जाऊ आणि तिथं थांबू मग. आणि आता काय घरी बसून तिथं म्हणजे जास्त गरम होते आणि प्लस रेंज येत नाही म्हणून आम्ही जरा गाडीत बसलो. सो इथे टाईमपास चालला आमचा. हा पण आहे. तर आता जबाबदारी थोडी आहे थोडी याच्यावर, कारण छोटा आहे ना. सो बसलो टाईमपास करतो आहे. आता बघू पुढं कसं काय ते दादाकडे आता ते अपडेट करतो मला. एक झोप काढली. असं झोप काढून आणि मी चहा बी पिऊन आता दादाकडे चाललो आहे. आज वाटतं काहीतरी वेगळा प्लॅन आहे. त्याच्या आधी मी त्यांना भेटून होतो, जस्ट स्वतः भेटून होतो. आता राहिल्या नव्हतो पण दादा वाटतं स्वतः चाललं आहे बाहेर पुण्यात. सो राहू शकत नाही, मग जस्ट एका भेटून येतो. आता मी थांबू इथं 8:30 वाजेपर्यंत नंतर निघू. सो आता आम्ही जातो, भेटतो थोडंसं. अरे दादा बघा आम्ही दोघे पण झोपेतून उठलेले, तोंड धुतल्याने इथं निघालो इकडं. सो पुढे बघू आणि पुढे बघू गाडी आहे. आणि दादा कामावर होतो तो पण आत्ता आला आहे जस्ट. तर जरा फ्रेश होतो जरा. काय नाही सनसेट एक भारी वाटतं मला. म्हणजे हे बघा हा मस्त सनसेट एरिया आहे. ठीक आहे पुन्हा काय. आणि हे दादाचं घर आहे हा बघा. तर हा दादाचं घर आहे. तुम्हाला एक मिनी टूर दाखवू का? दाखवतो तुम्हाला, चल दाखवतो. दादाचा हॉल आहे. वरती काही रूम आहे. मला वरती एक रूम दाखवतो तुला. हा दादाचा रूम आहे. दादा इथे झोपतो एकटाच. इथं आतमध्ये पण एक रूमच आहे आणि तिथे किचन, तिथे गॅलरी. आता सेम पॅटर्नमध्ये खाली असं सेम पॅटर्नमध्ये खाली पण रूम येतो. एवढं काय आपण नाही रूम तारा दाखवतो. आणि एक गोष्ट आम्हाला आता कळाली की दादाचं आमच्या लग्न ठरलेलं आहे. सो मस्त मजा आहे दादाबरोबर. थोडी खेचाखेची होईल. बघू दादा आहे शेवटी, त्याचा रिस्पेक्ट ठेवायला पाहिजे ना, म्हणून जास्त नाही. तो भेटू दादाला आल्यावर चहा बी पितो, त्याला फ्रेश होऊ दे बोलू. मित्रांनो आता आम्ही आलो आहे इथं माझ्याशी नाक्याला. जरा काम आहे आदाबरोबर. सो मी आणि पत्तो आहे त्या तिकडे काहीतरी काम होऊन गेला आहे. बोला 5 मिनटं येतो. ठीक आहे. सो आता आम्ही वाटतं गाडी घ्यायला आलो आहे, असंच प्लॅन आहे वाटतं. तर बघू कसं दादाला विचारतो. दादाशी जरा मस्ती चालू आहे. गाडीचं कसं लग्न होतं आहे ना, आता तुझी मस्ती चालू आहे याची. सो अजून खूप काय प्रश्न विचारायचे बाकी आहे दादाबरोबर. सो बघू. तर मित्रांनो आपण गाडीत बसलेलं आहे आणि हा थोडा अंगराज दादा आहे इकडे पतो आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की अंगराज दादाचं लग्न ठरलेलं आहे. सो तो आता खूप एक्सायटेड असेल असं मी तरी गृहीत धरतो. तर आम्ही इथं आलं जरा गाडी घ्यायला. तो वाटतं कामानिमित्त जाणार आहे पुण्याला. सो आता आम्ही आहे इथं, आता घरी जाऊ झोपू कारण की हा निघणार आहे आता 10 वाजेपर्यंत. सो लेट्स सी व्हॉट हॅपन, पुढचा काय कसं काय ते. तर मित्रांनो आता आम्ही आहे ना खाली आलो आहे फ्रेश बीश होऊन लगेच. आम्हाकडे गेलेलो, आम्हाकडे जाऊन कपडे चेंज करून फ्रेश होऊन नाश्ता करून आता खाली आलो आहे. आम्हाला वाटतं खाली क्रिकेट खेळायला आलो आहे. तो कुठे गेला आहे कोणालाच माहिती नाही आम्हाला. आम्ही शोधतो, आम्हाला दिसत नाही. तर बघू. दिसला चला तो बघा दाखवतो तुम्हाला.
तो तिकडं उभा आहे त्या साईडला, तिकडं दिसत असेल तुम्हाला, आज नसेल दिसणार, पण हा सनसेट बघा, सनसेट जाम भारी वाटतं. तर हा आमचा मामाचा मुलगा आहे. शिवांश हाय कर, हाय कर, हाय कर. तर हा आमचा मामाचा मुलगा शिवांश आहे. आता आम्ही इथं क्रिकेट खेळतो, तर बघू पकडतं का नाही मामा. नाही अशी तर आता बघू, आम्ही खेळू थोड्या वेळ, जा बरं घरी. तर मित्रांनो आम्ही आता खाली गेलेलो खेळायला मामाबरोबर. तर खेळून झालं, खूप दिवसानंतर खेळलो. म्हणजे क्रिकेट तरी इथं गावाला बसून खेळणं बंद केलेलं, कारण कबड्डीवर जोर होता. तिथं कबड्डी खेळ होतं पोरं. तिथं आम्ही मामाबरोबर क्रिकेट विकेट खेळलो. मामाबरोबर मामा पण बोलत होता की खूप दिवसानंतर क्रिकेट, खूप वर्षानंतर क्रिकेट खेळली, असं तसं झालं. आता वाजायला आलेलं 7. आता निघालं घरात, इथून चालू घरी मस्त फ्रेश हो आणि घरू मस्त की टाईमपास इकडे जाऊ मामाबरोबर. तेव्हा मामाला दाखवतो. हा बघा मामा, आमचा मामा खेळत होता आमच्याबरोबर, क्रिकेट खेळत होता. तर आम्ही कुठे जाऊन येऊ. आता कुठे जातोय मग मामा तर बोलले आता कुठे जाऊन येऊ. बघू चला कुठे आहे बघू. आपण निघालो आहे, स्टॉपवर आलो आहे. एक 10 मिनटं आली स्टॉपवरून, पण काय आमची बस नाही आलेली आहे. तर आता थांबलो आहे. आता बघू बस किती वाजता येते, किती वेळ लागते जायला. आणि तिथे जाम थंडी असते रात्रीची, काय करणार. आणि आमचं एक प्रॉब्लेम झालेला रात्री, म्हणजे आम्ही आईस्क्रीम घ्यायला गेलेलो. तर सांगू शकत नाही, सांगितलं तर परत शिवाय पडतील, म्हणून ते असू द्या तसंच गुपित. पण काहीतरी शेअर करेल तुमच्याबरोबर, आता नको. आता जर शेअर केलं तर परत लागलेच असते मस्तपैकी. सो आत्ता जाऊ द्या. आता आम्ही जातो घरी जाऊन अपडेट करतो. हां, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. ब्लॉगला सबस्क्राईब करा कंप्लीट, सांगितलं तुम्हाला आधीच. 200 सबस्क्राईबर आपल्याला लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. तर मित्रांनो आम्ही घरी पोचलेलो आहे. म्हणजे सकाळी शूट नाही केला, कारण की जरा झोपलो येऊन, जेवण बिवून, नंतर काम होतं म्हणून बाहेर गेलेलो. सो आत्ता फोन भेटला आहे, मग आत्ता करतो आहे शूट. तर आजचा ब्लॉगमध्ये एवढंच. म्हणजे हा ब्लॉगमध्ये काय होतं ते मला पण नाही समजलं, पण केलं आहे शूट. तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा या ब्लॉगला आणि सपोर्ट करा मला. आणि आपण लवकरात लवकर 200 सबस्क्रायबर कंप्लीट करणार आहोत, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सो आत्ताच्या ब्लॉगपर्यंत इथंच, आणि तुम्हाला पुढच्या ब्लॉगपर्यंत भेटत आहे. तुम्ही स्टे ट्यून, टेक केअर, गुड नाईट.